शहराला जायकवाडी धरणातून पाणीपुरवठा होतो, हे धरण सध्या 100% भरलं आहे. मात्र अजूनही औरंगाबाद शहराला कधी 3 ते कधी 4 दिवसाआड पाणीपुरवठा होतो. महापालिकेची पाणी पुरवण्याची क्षमताच नसल्यानं लोकांचे हाल होत आहेत. त्यामुळे वर्षभर आधी पाणीपुरवठा करणारी खाजगी कंपनी बरी होती, मात्र मनपा नको अशी नागरिक ओरड करत आहेत. शिवसेना और भाजप वाले जो है इनकी मंशा सिर्फ यही है कि ऐन वेड़ी के जो प्रस्ताव लेके आने का है, 2 नंबर धंधे के जितने भी है, जिससे है तो उनका अपना पेट भर रहा है, जिनसे उनके धंधे पूरे चालू है, ये ऐन वेड़ के प्रस्ताव लेके आ रहे हैं. उनको पानी से, बिजली से, गरीबों से कोई लेना देना नहीं है, लेकिन हम गरीबों की आवाज है, हम आवाज उठाते रहेंगे और बिल्कुल कतई हम दबने वाले नहीं है. ऐकलं, धरण भरलंय मात्र तरी सुद्धा पाणी मिळत नाही अशी ओरड आता शहराचे आमदारच करतायत. करणार तरी काय, धरण उशाला आणि कोरड घशाला अशी म्हणण्याची वेळ महापालिकेनं औरंगाबादकरांवर आणली आहे. धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं असतानाही महापालिकेकडे पाणी पुरवठा करण्याची क्षमताच नाहीये. जायकवाडीपासून औरंगाबादपर्यंत येणाऱ्या पाईपलाईनला असंख्य लिकेज आहेत, तर शहरातल्या पाईपचं जाळही उद्ध्वस्त व्हायच्या मार्गावर आहे. त्यामुळे कुठे 3 दिवसाआड तर कुठे 5 दिवसाआड पाणी येतं. बरं, या शहरात पाणी पुरवठा करायला वर्षभरापूर्वी एक खाजगी कंपनी होती. त्यावेळी पाणी पुरवठ्याची कामही सुरू झाली होती आणि पुरवठ्याचं वेळापत्रक देखील योग्य होतं. मात्र काहींनी कंपनीच्या कामात राजकारण आणलं आणि कंपनीला सुद्धा टाळं ठोकलं. त्यानंतर महापालिकेनं ताब्यात घेतलेला पाणी पुरवठा आस्थागायत विस्कळीतच आहे. त्यामुळे महापालिकेपेक्षा किमान कंपनी तरी वेळेवर पाणी द्यायची असं नागरिकही म्हणू लागलेत. सध्या शहरात जे पाणी व्यवस्था आहे ती पूर्णपणे ढेपाळलेली आहे, कारण की अनियमित पाणी येतं, कधी 6 दिवसात, कधी 4 दिवसात, कधी 5 दिवसात, आणि जे काही येतं ते कधी 1 तास येतं, कधी 45 मिनिटं येतं. कधी कधी असं वाटतं की यापेक्षा पहिले जी खाजगी जी संस्था होती तीच बरी होती, कमीत कमी ती वेळेवर तरी पाणी पाठवत होती आणि पूर्ण वेळ पाणी देत होती. आता जेव्हापासून मनपा जातात गेले तेव्हापासून तर पूर्ण पाणी व्यवस्था ढेपाळलेली आहे आणि त्याच्यामुळे सामान्य नागरिकांना याचा खूप त्रास होतोय. पाणी अगोदर 4 दिवसाआड येत होतं, ते आता येत नाही आहे. जे संस्थेत होते खालची खाजगी संस्थेत, ते आता महानगरपालिकेच्या याच्यात गेलं तर ते आता 6 दिवसाच्या दिवशी येतं पाणी, पण अपूर्ण वेळात येतं. ते कधी सांगतात सकाळी 8:30 तर कधी 6 वाजता येतं ते. म्हणजे आमचे सामान्य नागरिकांची खूप फजिती होते. या सगळ्यावर शहराचे महापौर मात्र अजब उत्तर देत आहेत. ही सगळी चूक अधिकाऱ्यांची असल्याचं सांगून वेळ मारून नेण्याचा केविलवाणा प्रयत्न महापौर करतायत. काहीतरी थातुरमातुर कारण देऊन सुटका करून घेत आहेत. इथं पाणी विस्कळीत आहे, त्यामध्ये काही लाईटचा प्रॉब्लेम आहे, मध्ये शेड डाऊन घेतलं, त्याच्यामुळे एकदम 5-6 दिवसाचा गॅप पडला आणि काही अधिकाऱ्याचं नियोजन सुद्धा चुकलेलं आहे. तर त्याच्याकरता आपण ते सुद्धा आदेशित केलं आहे की त्यांची चौकशी करावी. व जिथं त्यांच्या ज्या वार्डामध्ये 5 दिवस 6 दिवस 7 दिवस 8 दिवस झाले, तर त्या वार्डामध्ये 2 दिवसाआड पाणी यायला पाहिजे याचं नियोजन अधिकाऱ्यांनी करावं. महापालिकेत आता पाणी प्रश्नावरून माऱ्यामाऱ्या सुरू झाल्यात. रोजचाच गोंधळ आहे. शहराची पाणी पुरवठा व्यवस्था विस्कळीत झाली आहे. महापालिकेकडे ते सुधारायला पैसे नाहीत. अशा जी कंपनी हे सगळं करीत होती, किमान त्यांनाही काम द्यायलाही तिथं राजकारण आडवं येतंय. मग अशात पैसे नसणारी ही ठणठण महापालिका पाणी पुरवठा सुरळीत करणार तरी कसा, हाच प्रश्न आहे. विशाल कोरोळे, झी मीडिया, औरंगाबाद.